नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या महादुला गावात इयत्ता 8वीत शिकणाऱ्या 2 शालेय विद्यार्थ्यांचा नदीत बुडून मृत्यू झाल्यामुळे शाळा व गावात शोककळा पसरली आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी शाळा बंद असल्याने ऋषभ राजेंद्र गाडगे व रोहन सुभाष चौसाखडे हे दोघेही शालेय विद्यार्थी सकाळी 11 सुमारास गावाजवळून वाहणाऱ्या सूर नदीत आंघोळीसाठी गेले होते. पाण्याचा जोरदार आणि खोल प्रवाह न समजल्याने दोन्ही शालेय विद्यार्थी पाण्यात बुडाले. घटनेची माहिती सरपंच शरद दादुरे यांना मिळताच त्यांनी आमदार आशिष जयस्वाल यांच्या मदतीने SDRF टीमला पाचारण केले, ज्यामध्ये सुमारे 20 तासाच्या अथक परिश्रमानंतर रविवारी सकाळी 8 दोन्ही विद्यार्थ्यांचे मृतदेह सापडले. या प्रकरणी दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी रामटेक उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत, तर रामटेक पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. काल दिनांक 7 महादुला घाट ग्रामपंचायत अंतर्गत महादुला नाल्यामध्ये ऋषभ आणि रोहन हे सुट्टी असल्यामुळे त्यांना पोहण्याचा नाद आवरता आला नाही आणि ते महादुला नाल्यामध्ये काल पोहण्याकरिता गेले, पण त्यांना पाण्याचा अंदाज सापडला नाही आणि त्यात पुरामध्ये ते वाहून गेले. आणि ही माहिती मला कळताच मी माननीय आशिष जयस्वाल यांना लगेच फोन लावला. त्यांनी अवघ्या 1.5 तासामध्ये NDRFची टीमला पाठवून शोध मोहीम सुरू केली, पण त्या शोध मोहीममध्ये सायंकाळ झाली असता ती मुले सापडली नाही. आणि दिनांक 8 पहाटे 3 माझे सहकारी मित्र मोरेश्वर कुंभरे, गणेश परतेजी, सुशील रहाटे या आम्ही 3:30-4 दरम्यान राजू कोकुडे, श्यामनाथ वाळवी माझे कर्मचारी ग्रामपंचायत आम्ही गेले असता हे दोन्ही मुले आम्हाला सुचवल्याप्रमाणे माननीय आमच्या लगतचे जिल्हा परिषद सदस्य संजयजी झाडे यांनी आम्हाला वेळेवर मार्गदर्शन करून मधामध्ये जाळ बांधायला लावले आणि आम्ही ते बांधले. आम्ही त्याच्यामध्ये सक्सेस झालो. त्या जाळामध्ये ते मुलं लटकून होती. जर ते जाळ नसते बांधले तर ते मुले दूरपर्यंत वाहून गेली असती आणि ते मुले आम्हाला पहाटे सापडली आणि आम्ही ते मुले घेऊन रामटेक इथे ग्रामीण रुग्णालयामध्ये सकाळी घेऊन आलो.